माध्यमातून अनेक तारे सितारे आणि रत्नागिरी कोकण म्हटलं तर टेनिस क्रिकेट आणि ओरम क्रिकेट बरोबरच अंडरम क्रिकेट तितक्याच ताकदीने खेळलं जातं, तितक्याच आत्मीयतेने, तितक्याच प्रगल्भतेने आणि तितक्याच प्रेमाने खेळलं जातं आणि तितका प्रतिसाद मात्र प्रेक्षकांचा त्यांना दरवर्षी प्रत्येक टुर्नामेंटला मिळत असतो. म्हणूनच मगाशी ज्या ज्या टुर्नामेंटची नावं माझ्या मुखामधून आली आहेत त्याचबरोबर रत्नागिरीतली कोणतीही ट्रॉफी असू दे त्या सर्व ट्रॉफींमध्ये आपण पाहतो की क्रिकेटचं वेड लावलेला आहे. हा गेमच असा आहे जो मैदानामध्ये क्रिकेट खेळाडूंना खेळवतो परंतु त्याचबरोबर सर्वांची मन मात्र खेळवून ठेवतो. हा खेळवून ठेवणारा खेळ आहे. धावसंख्या अजूनही 10 वरती 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये पहिल्या षटकामध्ये शुभमने केलाय प्रहार. नवीन फलंदाज सुजन शिरगावकर खेळण्यासाठी तयार आहे. पुढचा बॉल यावेळेला परत एकदा अँगल क्रिएट केलाय ऑफ स्टंपच्या बाहेर परंतु तितक्या सुंदर टेक्निकने खेळलाय. फक्त राईज केला, त्याला स्लाइस केला एका धावेसाठी. ज्या पद्धतीचा मेरिट वरती खेळणे म्हणतात ते काय असतं ते पाहायला मिळते शुभम सुजन यांच्याकडून. पुन्हा एकदा हा बॉल पाहिला आणि लेफ्ट आउट केला. लेग स्टिकच्या बाहेर 2 धावा. या नाहक 2 धावा वाढतायत. धावसंख्या 13 वरती पोहोचवली जाते. 13 फॉल ऑफ 2 विकेट्स. पुढचा बॉल फ्लिपर परत एकदा फुलर लेन डिलिव्हरी करण्याचा प्रयत्न. लेग ब्रेक केला. सुजनने पाहिला, सुजनकडे वेट केला त्याला आणि शेवटच्या क्षणाला पुश केला एका धावेसाठी. एका धावेने धावसंख्या 14 वरती पोहोचवली जाते. प्रहार झाला नाहीये या षटकामध्ये. यावेळेला मात्र बीट केलाय सुजनला. हा मात्र अँगल क्रिएट केला होता. सुजनने फक्त ग्लान्स करण्याचा प्रयत्न केला होता परंतु टायमिंग मिस झाली. कॉन्टॅक्ट होत नाहीये बॅटनी बॉलचा. धाव काही मिळत नाही. षटक संपते. पहिल्या षटकामध्ये धावा झाल्या 14 परंतु त्याचबरोबर 2 विकेट प्राप्त करण्यामध्ये मात्र यश मिळते शुभम आडवीरकरला. येस डीजे. येस थँक्यू डीजे. जाऊया मैदानाकडे. सेकंड ओव्हर इज इन प्रोग्रेस. संयोग देवकर हे अंडरआर्म क्रिकेट मधला हा चमचमता तारा आहे. उदयाला आलेला नवीन तारा आहे. बॉल हा मात्र ऑफस्टिकच्या बाहेर होता आणि लेफ्ट हँडेड बॅटर यतीश बिरजे यांनी मात्र त्याला तटवला एका धावेसाठी. संयोग टू यतीश. यतीश यांचा स्टान्स बघा. हा आक्रमक, याला आक्रमक स्टान्स म्हणतात. याच्याकडे ऑप्शन भरपूर असतील कारण त्याच्याकडे जागा भरपूर आहे. बघा आता फक्त पुढचा पाय मागे केला, 1 धाव मात्र मिळते. नो बॉल. अंपायरचा इशारा नाही. 1 धाव. मागाचा पण 1, आताचा पण 1. 1 धावेने धावसंख्या 16 वरती पोहोचवली जाते. 16 फॉल ऑफ 2 विकेट. पुन्हा एकदा ऑफस्टिकच्या खूप बाहेर वाईड बॉल. लेग ब्रेक झालाय परंतु तो ऑफस्टिकच्या बाहेर. विकेट किपिंग मात्र सुंदर दिसते त्या ठिकाणी. पुन्हा एकदा स्लोअर डिलिव्हरी फायदा उठवता आलाय यतीशला कारण बॉल जातोय सीमारेषा और यतीश बिरजे. काय बोलावं या फलंदाजाबद्दल. ना थके है कभी पैर, ना कभी हिम्मत हारी है. जज्बा है जीतने का जिंदगी में, इसलिए सफर जारी है. हमेशा इस बल्लेबाज को जब भी देखता हूँ कुछ न कुछ करता है. परसों भी मैंने वॉच कर रहा था गावकड़ी का टूर्नामेंट राम जानकी की तरफ से. लास्ट एंड तक ये खिलाड़ी लड़ता रहा लेकिन हार गई. यतीश बिरजे नेक्स्ट गोलंदाज. हो व्हॉट अ डिलिव्हरी, द बॉल ऑफ 2 नाईट म्हणू शकतो याला कारण परफेक्ट लाईन आहे. उत्तर नव्हतं, रिप्लाय नव्हतं. फॉरवर्ड डिफेन्सिव्ह शॉट केलाय. यावेळेला मात्र आक्रमण केलंय, रिप्लाय केलाय. उत्तर होतं यतीशकडे. कमबॅक करून दाखवला यतीशने. दमखम दिखाया. खेल गई सीमारेषा पार. चौकार के लिए 25. 2 विकेटच्या नुकसानवरती 25. पुन्हा एकदा यतीश कडून येतोय. आता मात्र ऑफस्टकच्या बाहेरून 1 धाव फक्त मिळते. षटक संपते. 26 धावा 2 षटकांच्या समाप्तीनंतर. शॉर्टेस्ट षटक म्हणता येईल मगापासूनच्या सर्व षटकांमधलं. संयोगकारने 1च धाव दिलाय वाईड त्याने आणि इतक्या वेगामध्ये षटक कंप्लीट केलंय रवींद्र जडेजा सारखं. वेल डन बॉय. येस डीजे. 26 फॉल ऑफ 2 विकेट.
चालू सामना संपल्यानंतर लगेचच चालू होणारा सामना निर्मित असोसिएट्स पूर्णगड तसेच रामदास स्मृती पूर्णगड ते दोन्ही संघाच्या कर्णधाराने चालू सामन्याचा मध्यंतर झाल्यानंतर लगेचच टॉस करण्यासाठी येण्याची कृपा करावी. स्टार तोसुंदे संघाकडून तिसरा षटक वैयक्तिक संघातर्फे संघातर्फे तिसरा वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येतोय अनुज आंबेडकर. हा एक सुंदर गोलंदाज आहे आणि सुजन बघा तोसुंदे वर्सेस तोसुंदे असा हा सामना. सुजन रोज एकमेकांच्या विरोधात प्रॅक्टिस मध्ये हे खेळताना आपण पाहतो. मी जेव्हा जेव्हा यांना वॉच करत असतो तेव्हा तेव्हा ती प्रॅक्टिस मध्ये सुद्धा त्यांच्यामध्ये ती खुन्नस दिसते. या ठिकाणी मात्र ते दाखवताना दिसत आहेत. यावेळेला मात्र अँगल वाईड लेग स्टिकच्या बाहेर भरकटलाय. कुंदन कडून येतोय कानमंत्र. थोडीशी फिल्डिंग मध्ये बदल होतोय. कुंदन स्वतःला मात्र मिड ऑफ कडे पोझिशन वरती ठेवतोय. शुभमला पाठवतोय विकेट किपरचा भार स्वीकारण्यासाठी. धावसंख्या 28. सावध सुरुवात झाली होती परंतु आक्रमण केलं यतीशने आणि सुजनला मात्र त्याला साथ द्यावी लागेल. सुजन शिरगावकर कडे सुद्धा ती क्षमता आहे परंतु हा बॉल मात्र जातोय स्ट्रेट टू द साई प्रसाद. त्यावेळेला सिली पॉइंटच्या दिशेने त्या ठिकाणी साई प्रसाद मात्र चांगलं क्षेत्ररक्षण करतोय लेग स्टिकच्या बाहेरून. पुन्हा एकदा गोलंदाजी. वॉट अ शॉट टेक्निकली साऊंड काय सुंदर आलाय. हा चौकार जातोय. हा चौकार सुजनच्या फलंदाजीचा दमखम दाखवतोय. येस डीजे. पुढचा बॉल 32 अशी धावसंख्या. सुजन चांगली फलंदाजी करेल का. पुढचा बॉल मात्र जातोय स्ट्रेट टू द क्षेत्ररक्षक फिल्डर. त्या ठिकाणी मात्र कव्हरच्या दिशेने क्षेत्ररक्षण केलं जात आहे संयोग तर्फे. कमबॅक केलाय अनुज याने. कमबॅक केलाय. भरकटलाय. नो बॉल वरती फायदा मात्र उठवता आला नाही. थोडासा स्वीप करण्याचा प्रयत्न केला सुजन यांनी. धाव मात्र 1 मिळते. संघाची धावसंख्या 33. 33 बॉल झाले ते 3. अजूनही 3 बॉल शिल्लक या षटकामधील. नाही ओके 3 बॉल पूर्ण झालेत. अनुज गोलंदाजी करण्यासाठी तयार आहे. नेक्स्ट डिलिव्हरी राईट आर्म राऊंड द विकेट मारा करेल. यावेळेला ऑफ स्टिकच्या बाहेर. अनुज मात्र यावेळेला इंटेलिजंट क्रिकेट पाहायला मिळते अनुज यांच्याकडून. प्रॉपर गोलंदाजीचं प्रदर्शन अंडरआर्म क्रिकेटच्या. पुन्हा एकदा भरकटतोय. ऑफ ब्रेक करण्याचा प्रयत्न. ज्यावेळेला तुम्ही ऑफ ब्रेक करता त्यावेळेस स्लाइड होण्याचे जास्त चान्सेस असतात त्यामुळे ग्रीप सुटते. ही छोट्या छोट्या गोष्टी आहेत. या छोट्या छोट्या गोष्टींवरती काम करणे फार गरजेचं आहे. हा बॉल सुंदर चांगल्या पद्धतीने तटवलेला अलॉंग विथ द ग्राउंड. बॉल जातोय मिडॉनच्या दिशेने. क्षेत्ररक्षकाच्या हातात सरोज त्या ठिकाणी मात्र क्षेत्ररक्षण करतोय. फटका चांगलाय. जबाबदारी उचलली बॅटरने. शॉट केलाय जणू भारी. सांगतो आता आली माझी बारी. धावसंख्या झाली 38. येस डीजे 38 अशी धावसंख्या 3 षटकानंतर. आपण मगाशी पाहिलं 63 धावा या कम्प्लिटली डिफेंड झाल्या परंतु जेव्हा सायू आउट झाला तेव्हा, नाहीतर त्यात मला वाटत होतं की सायू कंप्लीट करेल तशा पद्धतीने त्यांची सुरुवात सुद्धा झाली होती. त्यामुळे तुम्हाला 60 धावा कंप्लीट 55 ते 60 धावा ठेवणे गरजेचं आहे. समोर कुंदन आहे. गोलंदाज सरोज लोकरे. राईट आर्म राऊंड विकेट मारा करेल सरोज लोकरे. पहिला बॉल ओहो आतमध्ये इन टू द पिच बॉलिंग याला म्हणतात. इन टू द पिच आतमध्ये आणणारा बॉल आतमध्ये आलाय परंतु शफल झालाय. यतीश बिर्जे एका धावेसाठी मात्र रोखू शकले नाहीत. कंप्लीट डॅमेज कंट्रोल या ठिकाणी यतीश बिर्जे कडून करण्याची गरज आहे. यावेळेला मात्र भरकटलाय गोलंदाज. ऑफस्टिकच्या बाहेर वाईड बॉलचा इशारा येतोय पंचांचा. धावसंख्या 40 वरती पोहोचवली जाते. फोडी लॉस ऑफ 2 विकेट्स. सुंदर गोलंदाजीचं प्रदर्शन सरोज यांच्याकडून पाहायला मिळते. या बॉलला मात्र पाठवलंय सीमा रेषा पार. अँगल क्रिएट केलाय बॅटरने. सुंदर पद्धतीने अटॅक.
चौकाराने धावसंख्या 44 वरती पोहोचवली जाते. हो कमबॅक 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 केला जातोय सरोज कडून, रिप्लाय दिला जातोय. तुझ्या यशला माझ्या यश कडून उत्तर आहे. तुझी एक तो एक मेरी, एक तेरी तो एक मेरी दिखाता हुआ सरोज लोकरे. फुलता पुन्हा एकदा फुल टॉस, परंतु क्या बॅटरने शॉट माराय. ना रुकताय ना झुकताय, ये तो गेंदबाज को ठोकताय. ना है यतीश बिरजे. व्हाट अ शॉट. 48 अशी धावसंख्या 2 विकेटच्या नुकसानीवरती. म्हटलं होतं 55 धावापर्यंत पोहोचला, तर मात्र कॉम्पिटिटिव्ह टोटल होईल. आपण पाहिलं 50, 55, 60 धावा पाहिजेत या मैदानावरती. यावेळेला मात्र पुन्हा एकदा बॉलरने केली होती भूल, परंतु तितकं चांगलं कमबॅक बॅकअप पाहायला मिळाला. धाव काही मिळाली नाहीये. ना रुकताय ना झुकताय, गोलंदाज को ठोकने वाला ये बल्लेबाज आहे यतीश. प्रेशर बघा, प्रेशर. ओव्हरआर्म क्रिकेट असू देत किंवा अंडरआर्म क्रिकेट असू देत, यतीश बिरजे नाम ही काफी आहे. धावसंख्या 2 ने वाढली जाते. 50 पूर्ण केली जाते. ती मात्र सुंदर सुरुवातीनंतर एमडी स्टार वरती केलंय आक्रमण. सुंदर चौकार आणि आगाज केला होता, तितका चांगला अंजाम. 3 फायटर्सने फाईट केली आहे. धावसंख्या 54 वरती पोहोचवली आहे. 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 54, 54.